ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। अब्दुल्लाट प्राथमिक शाळेचं छत वादळात उद्ध्वस्त, ठेकेदारावर कारवाई आणि संपूर्ण चौकशीची मागणी। अब्दुल्लाट तालुका शिरोळे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेचं काल झालेल्या वादळात छत उडून गेल्याने अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे। केवळ 1 ते 1.5 वर्षापूर्वी कौले बदलून पत्र्याचं छत बसवण्याचे काम हे जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्हा परिषदच्या मार्फत केले होते। शाळेचे झालेले नुकसान आणि अवस्था पाहून गावात कालपासून प्रचंड रोष निर्माण झाला असून या निकृष्ट दर्जाचे काम करणारा ठेकेदार कोण, कुणाच्या आशीर्वादाने त्याला काम मिळाले, काम देताना कुणाचे हात ओले केले, एस्टिमेट प्रमाणे काम झाले आहे का, कामाची पाहणी न करताच त्याला पूर्णत्वाचा दाखला कसा काय दिला गेला, या प्रश्नांची जोरदार सरबत्ती करत आज पंचनाम्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना जोरदार विरोध करत परत पाठवले, तर सोमवारी याबाबतचा खुलासा झाल्याशिवाय शाळेसमोर बसून रास्ता रोको करण्याचा निर्धार सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी केला। कालची दुर्घटना एवढी गंभीर होती की चुकून शाळेचे विद्यार्थी शिक्षक शाळेत असते अथवा रस्त्यावर नागरिक असते तर अनेकांना आपले प्राण गमवावे लागले असते। दरम्यान ही घटना समजताच आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली तर तात्काळ चौकशी लावून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना देण्याचे अभिवाचन देऊन तात्काळ शाळेची दुरुस्ती करण्याबाबत निधी मंजूर करू असं सांगितलं। आज झालेल्या आंदोलनात माजी जिल्हा परिषद सदस्य दादासू सांगावे, कॉम्रेड आप्पा पाटील, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर दशरथ काळे, प्राध्यापक संजय परीट, सरपंच सौ कस्तुरी कुरुंबाडे, माजी सरपंच संजय पाटील मड्डे, उपसरपंच स्वप्नील सांगावे, माजी उपसरपंच मिलिंद कुरणे, ग्रामपंचायत सदस्य संदीप बोदगे, क्षमा ठिकणे, वर्षा पाटील, सुरेश बेडक्याळे, निलेश नावरे, अंकुश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। महानकर न्यूज साठी इजाज खान पठाण, अब्दुल्लाट।